विद्यार्थी मित्र हो, इयत्ता 10वी मॅथ्स स्पेशल गणितातल्या काही स्पेसिफिक गोष्टी सोप्या आहेत, पण त्या चांगल्या रीतीने तुमच्याजवळ थोडंसं चॅलेंजेबल, थोडंसं सगळ्याच स्तराच्या मुलांना ते कळावं. बाहेरचे प्रश्न म्हणजे नेमके काय प्रश्न आहेत ते त्याचं चालू आहे आपलं सध्या. इयत्ता 10वी 10th मॅथमॅटिक्स 1-2 मधले असे काही सम्स आपण एकत्रितरित्या ते घेणार आहोत, ते सॉल्व करणार आहोत, की जेणेकरून एक्स्ट्राऑर्डिनरी प्रश्न किंवा बाहेरच्या प्रश्नाची भीती मुलांना राहणार नाही अशी अपेक्षा आहे. ओके बाळांनो, फार चांगला रिस्पॉन्स तुम्ही रामानुजन जयंतीच्या निमित्तानं केलेल्या शालेय मुलीने आमच्या केलेल्या प्रोजेक्टला सहकार्य केलात. फार चांगलं वाटलं, फार बरं वाटलं. थँक्यू बाळांनो. 10वीमधले असा का स्पेसिफिक प्रश्न जी आहेत ती प्रश्नांची तयारी आपण करतो आहे, की काय नेमकं बाहेरच्या प्रश्नांच्या बद्दलची सूचना आल्या होत्या. त्या पद्धतीनं काही प्रश्न असे होते. आता एक प्रश्न मी तुमच्याजवळ असा घालतो आहे, म्हणजे अशा पद्धतीनं चर्चा करणार आहोत आपण. एक्स प्लस जरा वेगळ्या तुम्हाला लक्षात आलं की वेगळं काहीतरी पाहिजे, टेक्स्टबुकच्या बाहेरचं पाहिजे आणि वेगळं पाहिजे, इंटरेस्टिंग पाहिजे असं लक्षात येते. की काय गोष्टी आहेत गाईडमध्ये आहेत, क्लासमध्ये आहेत, सरांनी शाळेत घेतलेल्या आहे, आणि मग त्याच्यापेक्षाही वेगळ्या प्रश्नांची चर्चा आपल्याला मॅथ्स गणित मैत्रीमध्ये आपण करणार आहोत निश्चितपणे तुमचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी. आता असा प्रश्न आहे, इज इट क्वाड्रॅटिक इक्वेशन ऑर नॉट? हे वर्गसमीकरण आहे की नाही हे ठरवा आणि सॉल्व इट. आता बघितलं तर असं वाटतं की हे वर्गसमीकरण बहुतेक नसावं. वर्गसमीकरण म्हणजे काय, त्याची डिग्री 2 असायला पाहिजे, नाही का? त्याचं प्रमाण रूपसुद्धा तुम्हाला माहिती आहे. स्टँडर्ड फॉर्म काय होता सांगा बरं? ax स्क्वेअर हा जो आहे स्टँडर्ड फॉर्म ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0 हे त्याचं प्रमाण रूप आहे, सामान्य रूप आहे. वर्गसमीकरण असे असतात, त्याची डिग्री 2 असते. पण लक्षात घ्या, डिग्री 2 असते, सामान्य रूप आहे, हे बरोबर आहे. पण असं एखादं समीकरण तुमच्याजवळ लिहिलं असेल मग तरी त्याला वर्गसमीकरण म्हणायचं नाही का, हेही तुम्ही शिकलात. x प्लस 1/x इज इक्वल टू 5. आता ह्याला हे वर्गसमीकरण त्याची डिग्री 2 दिसत नसली तर ते आहे, दिसत नसली तरी ते आहे कशी, असं ह्यातमध्ये पण आपल्याला बाजूला काढायचं होतं. बघा, हाही प्रश्नामध्ये महत्त्वाचा प्रश्न होता, हे वर्गसमीकरण आहे की नाही. आता ते दिसत नाही. मल्टिप्लाइंग इच बाय एक्स दॅट इज एक्स स्क्वेअर दॅट इज 1 अँड दॅट इज 5x. प्रत्येकाला आपण एक्सनं गुणायला पाहिजे, समजलं का? बघा, हे वर्गसमीकरण आहे की नाही, याला एक्सनं गुणूया म्हणजे हा डिनॉमिनेटरमधला एक्स आपोआप गायब होईल. हे बघा, त्याचा आर्ट आहे, त्याचं ती कला आहे, ती लक्षात यायला पाहिजे. हे निघून जाईल आणि मग एक्स स्क्वेअर प्लस 1 इज इक्वल टू 5x. मग आपल्याला एक्स स्क्वेअर मायनस 5x प्लस 1 इज इक्वल टू 0 हे या रूपामधलं वर्गसमीकरण निश्चित तयार होईल. पण पहिल्यांदा ते ह्याच्यात नाही ना, ह्याच्यात एक्सची डिग्री 2 नाही ना, नाही म्हणून ह्या समीकरणाला आपण वर्गसमीकरण नाही असं म्हणणार नाही. असा विचार आपल्याला स्पेसिफिक ज्या मुलांना आव्हानात्मक प्रश्नांची तयारी करायची आहे, हुशार आहे, त्याच मुलांनी करावं असं नव्हे. सर्वांनीच ह्या गोष्टीकडे नीट लक्ष द्यायचं आहे की हे वर्गसमीकरण आहे की नाही हा सामान्य प्रश्न आहे, पण तो असू शकतो, ह्याचं रूप असं करू शकतो, तसं याच्यामध्ये पण आहे बाळांनो. हे पण आत्ता दिसत नसलं वर्गसमीकरण आहे असं, पण ते त्याला थोडं आपण संस्कार देणार आहोत. बघूया ह्याला कसे संस्कार करूया. तर बघा, आम्ही x+5 जो फॅक्टर आहे इथला, हा x+5 फॅक्टर x+4 इथंच ठेवतो आहे आणि हे मायनस या बाजूला नेतो बघा. ओके, हे सगळं 0च्या या बाजूला नेलं, काही विशेष केलं नाही याच्यामध्ये. आणि मग जेणेकरून आपल्याला ह्या टर्मला याच्याकडं जातं का नाही, याला असं करू शकतो का नाही. तर आता हे स्क्वेअर रूट काढण्यासाठी एक टेक्निक वापरूया. स्क्वेअरिंग ऑन बोथ साईड्स करूया. स्क्वेअरिंग ऑन बोथ साईड्स. स्क्वेअरकडे आता बाळांनो लक्ष पाहिजे. ह्याचं स्क्वेअर करत असताना नीट लक्षात घ्या की इथं आपल्याला दॅट इज नॉट इक्वल टू एक्स स्क्वेअर प्लस 4 स्क्वेअर 16 आपल्याला हा फॉर्म वापरायला पाहिजे. सध्या या फॉर्मपासून सुद्धा ए स्क्वेअर प्लस ट्वाईस ए बी प्लस बी स्क्वेअर ऑर ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर प्लस ट्वाईस ए बी कसंही चालतं. याचं सिम्प्लिफिकेशन आपल्याला द्यायचं होतं. एक्स स्क्वेअर प्लस 2 इंटू फर्स्ट इंटू सेकंड प्लस सेकंड स्क्वेअर असं त्याचं एक्सप्लेनेशन आपल्याला द्यायचं आहे. ओके, होई की नाही? आणि मग आपल्याला याच्या प्रिपरेशनकडं आपल्याला असं जायचं होतं, बरोबर बाळांनो? हे मायनसचं स्क्वेअर नेहमी पॉझिटिव्ह असतं,
त्यामुळे ह्याचं स्क्वेअर होणार आहे एक्स प्लस 10, कारण केवळ स्क्वेअर रूट निघून जाणार आणि मायनस साईन पण निघून जाणार. ह्याला थोडं सिम्प्लिफाय आपण असं करत राहूया. एक्स स्क्वेअर प्लस 8x प्लस 16 इज इक्वल टू एक्स प्लस 10. एक्स स्क्वेअर प्लस 8x मायनस 1x प्लस 16 मायनस 10 इज इक्वल टू 0. कळालं का बघा हे सगळ्यांना? हे गंमत आहे बघा. मॅथमॅटिक्स इज गेम विच इज प्लेड बाय द पेन ऑन द पेपर अकॉर्डिंग टू द रामानुजन कन्सेप्ट्स. हा एक सुंदर खेळ आहे. तो खेळ वाटला पाहिजे, डोकेदुखी नको ठरायला पाहिजे. याचं एक्सपान्शन आपण या रूलनुसार करतो आहे. आपण रूल्स मॅथ्समधले रूल्स तज्ञांनी अगोदर तयार करून ठेवलेत, फक्त ते आपल्याला अप्लाय करायला सुद्धा आपल्याला त्रास होत असेल. एक्स स्क्वेअर प्लस 8x प्लस 16 हा प्लस एक्स इथं आणला, मायनस एक्स झाला, हा प्लस 10 इथं आणला आणि त्यामुळे बघा हे वर्गसमीकरण असं तयार झालं. आता असं तयार झालं बघा. दॅट इज एक्स स्क्वेअर, हे बघा प्लस मायनस सबट्रॅक्शन होणार आणि ग्रेटर द साईन येणार प्लस 7x आणि ह्याचं आन्सर आहे बघायचं प्लस 6 इज इक्वल टू 0. असं एक छानपैकी समीकरण तयार झालं. हे 8मधनं 1 गेला 7 राहिला, 10मधनं 16मधनं 10 गेले 6 राहिले. मोठ्याचं चिन्ह हे वापरलं आपण आणि येस इट इज क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार झालं. दिसताना हे वर्गसमीकरण नाही असं वाटत होतं, पण आता ते निश्चितपणे वर्गसमीकरण आहे आणि सुंदर वर्गसमीकरण आहे. मग ते अल्फा बीटा, मग सॉल्व इट, याचं सोल्युशन करा. हां, 6चे असे फॅक्टर्स पाडायचे आहेत इथं, 6चे असे अवयव पाडायचे आहेत की 6चे असे अवयव पाडायचे की त्यांची बेरीज केल्यानंतर 7 आलं पाहिजे. 6 1 6, 3 2 6 चालणार नाही आता, होय की नाही? इथं घेतो, तुम्हाला दिसत नसेल तर तिथला फॅक्टर मला वाटतं दिसत नाही इथं लिहिलेलं मी तुम्हाला. त्याचं सिम्प्लिफिकेशन असं येतं, हा जो भाग आहे तो असा कन्वर्ट होतो. परत एकदा मी इथं लिहितो बघा. त्याचं काय झालं आता, एक्स स्क्वेअर प्लस 7x आणि त्याचं आलं आन्सर 6 इज इक्वल टू 0. आता 6चे असे अवयव पाडायचे की त्यांची बेरीज 7 आली पाहिजे, नाही का? 6चे चिन्ह पॉझिटिव्ह आहे, 3 2 6 चालणार नाही, 3 2 5 होतील आपल्याला, 6 1 6 सगळे पॉझिटिव्ह आहेत. त्यामुळे एक्स स्क्वेअर प्लस 6x प्लस 1x प्लस 6 इज इक्वल टू 0 असं होईल. याचं ही आता बघणं, याचं कॉमन काढायचं वगैरे तुम्हाला युज्युअल काम झालं आहे. नीट लक्ष देऊन बघा. गणितातल्या पक्क्या कच्च्या सगळ्याच मुलांनी हे मार्क्स घालवायचे नाही आहेत. इज इक्वल टू 0. एक्स प्लस 6 इंटू ब्रॅकेट एक्स प्लस 1 इज इक्वल टू 0. एक्स इज इक्वल टू मायनस 6 अँड एक्स इज इक्वल टू मायनस 1 बी द आन्सर्स. लगेच ताबडतोब तुम्ही ह्याही गोष्टीचं करा. ते जे रूट्स असतात, एक्स स्क्वेअर मायनस अल्फा प्लस बीटा इंटू ब्रॅकेट एक्स इंटू अल्फा बीटा, हे त्याचं रूप असतं. अल्फा वजा 6 वजा 1 वजा 7 झालं, वजा वजा अधिक होणार आणि यांचा गुणाकारसुद्धा अधिकचा येणार. हे समजून घ्या. हे अल्फा बीटा रूट्स, त्याच्यावरचाही प्रश्न परीक्षेमध्ये नक्की असणार आहे. 2 मुळं वजा 6 आणि वजा 1 असतील तर ते वर्गसमीकरण तयार करा. या प्रश्नामधला कॉन्फिडन्स आपल्याकडे सेल्फ असलं पाहिजे. असे वर्गसमीकरण तयार करा की ज्याचं उत्तर वजा 6 येईल, वजा 5 येईल. यासारखी समीकरणं सोडत असताना सुद्धा आपल्यामध्ये कॉन्फिडन्स असला पाहिजे. अशा काही स्पेसिफिक गोष्टी या पुढच्या टप्प्यामध्ये आपण करणार आहोत की जेणेकरून मॅथ्स 1 2 मधल्या अशा वेगळ्या गोष्टी तुमच्या समोर येतील आणि मग आपल्याला ते प्रॉब्लेम सोल्युशन करण्यासाठी त्याचा उपयोग निश्चितपणे होईल. हे मुळात प्रॉब्लेम कसं होतं बघा, इज इट क्वाड्रॅटिक इक्वेशन ऑर नॉट. त्याला आपण काय केलं बघा, हे एक्स प्लस 4 एखादा ठेवलं, हे रूटला तिकडे नेलं की स्क्वेअरिंग करायचं आहे. इथं स्क्वेअरिंग ऑन बोथ साईड्स, या दोन्ही बाजूचा वर्ग केला आणि त्यामुळे हे समीकरण तयार झालं. बघा समजलं का परत एक वेळा. आणि हे कसं लिहिलं होतं बघा, हे असं लिहिलं होतं, हे एक्स प्लस 4 आणि हे मायनस एक्स प्लस 10 हे रूटमधलं तिकडे नेलं आणि हा रूट निघून जाण्यासाठी आपल्याला स्क्वेअरिंग करावं लागलं. मग स्क्वेअरिंग करत असताना ए स्क्वेअर प्लस 2ab प्लस बी स्क्वेअरचा फॅक्टर वापरला आणि मग आपल्याला ते वर्गसमीकरण तयार केलं, ते प्रमाण रूपामध्ये लिहिलं आणि मग आपण युज्युअल मेथडनं अवयव पद्धतीनुसार त्याचं सिम्प्लिफिकेशन केलं. बाळांनो, या सगळ्या गोष्टी डीप स्टडी आपल्यामध्ये असायला पाहिजे. ज्यांना आउट ऑफ आउट्स मार्क्स मिळवायचे आहेत त्या मुलांच्यामध्ये हा कॉन्फिडन्स असला पाहिजे. तुम्ही सेल्फली ह्या गणिताचा निश्चितपणे वापर करणार आहात, तयार करणार आहात. असे काही एक्स्ट्रा ऑर्डिनरी सम्सचा विचार प्रत्येक टॉपिकमधल्या माझ्याकडे उपलब्ध असलेले, माझ्या मित्रांनी मला पाठवलेले हे सगळे सम्स मी तुमच्याजवळ शेअर करतो आहे. नवीन गणिताची मजबूत तयारी, ज्या गणितज्ञांनी, ज्या मंडळींनी गणिताला समृद्ध केले त्या त्यांचं फक्त आपण ॲप्लिकेशन करतो आहे, त्याचं फक्त शिकतो आहे, ती फॉर्म्युलेशन भरतो आहे आणि मग ते प्रॉब्लेम सॉल्व करतो आहे.
त्या फॉर्मॅटमध्ये जाणं यासाठी असणारा सरावाची आवश्यकता निश्चितपणे आपल्याला आहे आणि ते करत राहाल. गणित मैत्रीला जॉईन होतात, मित्रांना सांगतात, मला रिप्लाय करतात, त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद बाळांनो. की तुमच्या ह्या रिप्लायच्या सहकार्यामुळं आजपर्यंत की म्हणजे जवळजवळ गेले 4-5 महिने जवळजवळ 400हून अधिक तास मी तुमच्यासमोर उभा राहू शकलो. ते केवळ तुमच्या रिप्लाय प्रोसेसमुळं. पुन्हा एकदा मी तुम्हाला ह्या गणिताची आठवण करून देतो आहे. असे काही स्पेसिफिक वर्गसमीकरणं ह्या भागामध्येच थोडंसं बघूया. असंच कसं होतं बघा, कसं येऊन गेलं ते गणित परत एकदा घ्यावं असं वाटतं. सजेशन पण आहे. आता ह्या पण गणिताकडे जेव्हा तुम्ही बघितलात, एक्सा 2000 दुसरा घात 10 एक्सा 2000 पहिला घात भागिले 10x⁻² इज इक्वल टू 957.9. आता हे प्रॉब्लेम सॉल्व करायचं होतं. हा प्रश्नाला सुद्धा, या प्रश्नाकडे बघताना सुद्धा इज इट क्वाड्रॅटिक इक्वेशन. आता या क्वाड्रॅटिक इक्वेशनला डिग्री मात्र 2 पाहिजे आणि तर 2002 आहे की सर. पण बघा, ते 2002 असलं तरी सुद्धा आपल्याला एक वर्गसमीकरणाकडे कसं जाता येतं. एक काम करतो, संख्येकडे पाठवून द्या. ही जी संख्या आहे ना, ही संख्या इकडं पाठवू, तिरकस गुणाकार करूया. म्हणजे याला हे 10 गुणिले होतील. आणि पुन्हा जो छेद राहिला बघा, मी 2 पायऱ्या एकाच वेळी करतो आहे. हा जो छेद आहे ना, जसं की a+b/x असेल, तर आपल्याला a/x दॅट इज इक्वल टू b/x. ह्या कॉमन आणि साध्या गोष्टी आहेत. ह्या गोष्टी फॉरगेट करून नाही चालत. आजच्या मुलांना याची कमतरता भासते. बेसिक नॉलेजपासून थोडंसं त्यांना त्या प्रवाहात आणावं लागतं. ह्याला मी हा 10 तिकडे गेला आहे, पण राहिला कोण बघा बरं, एक्सचा 2000वा घात प्लस तो 10 गेला नाही बरं का, हा 10 गेला नाही आहे तसा आहे. 2001 भागिले एक्सचा 2000वा घात. मी हा स्प्लिटअप केला आणि ह्या 10ने ह्याला गुणल्यामुळं हा दशांशाचा जो भाग होता 9579 दशांश पुढे जाणार. 10ने गुणलं, समजा 12.5 आहे गुणिले 10, त्याचं उत्तर येणार आहे 125. दशांश निघून जातं किंवा पुढे जातं, असं 125.0 असं हे झालं. आता बघा बरं, छानपैकी वर्गसमीकरण कसं तयार झालं. खाताच्या रुलानुसार, रूल ऑफ इंडायसेस, एचा एमवा घात असेल, घातांकाच्या नियमानुसार आपल्याला हे माहिती आहे. काय माहिती आहे बघा बरं, एचा एमवा घात असेल भागिले एचा एनवा घात असेल, तर आपल्याला एचा m-n असा रूल आपण वापरतो इथं. तो रूल इथं वापरूया. हां बोला, काय होणार सांगा आता. ही तर त्या गणिताची खरी गंमत होती. तसा सूक्ष्म विचार करायला लागायला पाहिजे. आता इथं मात्र 2002मधनं 2000 गेले, क्लिअरली एक्सचा दुसरा घात, आणि तो तर वर्गसमीकरणाचं ह्या टॉपिकमधला मुख्य भाग आहे. 10 राहिलं, एक्स पायासमान 2000मधनं 2001मधनं 2000 गेले, फक्त एक्सचा पहिला घात राहिला आणि तिथे राहिलं 9579 असं नंबर राहिलं. बघा बरं, जे प्रमाण रूपामध्ये असणारं वर्गसमीकरण होतं ते अगदी करेक्टली आपल्यासमोर तयार झालं. हे वर्गसमीकरण तयार करण्याचा स्वानंद जो होता, तो आनंद घ्यायला शिकायला पाहिजे, असं होतं. दॅट इज द ब्युटी इन मॅथमॅटिक्स. गणितातलं सौंदर्य, गणितातल्या काही गोष्टी आपल्याला अशा शिकायला पाहिजे. आता मला हे वर्गसमीकरणाचं मधलं पुन्हा ड्रॉबॅक्स काय आला, हे फार मोठी संख्या इथं दिसते. कुठली, 9579. असू दे, मोठं आहे म्हणून त्याला नाही सोडून द्यायचं आपल्याला. अशा याचे फॅक्टर्स पडत असताना 9579. साधं टेक्निक वापरतो आहे, 2 तर भाग जातच नाही, पण 99, 18, 12, 30 झाले, ह्याला 3 भाग नक्की जाते. मग 3 भागूया, ह्याला भागिले 3 करतो. 3 त्रिक 9, 3 एक्के 3, 3 नव्वे 27, 3 त्रिक 9. ह्या प्रिय संख्येकडे जरा बघितलं, 3193 गुणिले 3 म्हणजे ही संख्या आहे. अजूनही आपलं काम नाही होणार, अजून वेळ आहे. पण 3193कडे जरा प्रेमानं बघितलं तर ते 31चं मल्टिपल दिसते बघा. 3193ला 31नं भाग जातो, पण भागावर असताना गडबड नाही. 31 एक्के 31, 31 त्रिक 93 नाही, ह्या 9ला भाग जात नाही, मग ते असं घ्यायला पाहिजे. लक्षात आलं का बघा. मग त्यामुळं ह्याला आपण असं लिहू शकतो, 3193 म्हणजे ह्या बेसिकली 3, आणखीन एक 3 कॉमन काढतो म्हणजे 3 भागतो, त्याचं उत्तर येते 103. 103, 3 त्रिक 9, 3 त्रिक 9, लक्षात आलं तुमच्या. गुणिले हे जर असं केलं
103 गुणिले 31 न भागेलं नाही कायला 31 आणि 31ला जर आपण 103 न भागलो तर आपल्याला असं उत्तर होईल 31 न भागले. ओके. आता 103 गुणिले 31 त्रिक 93 ह्या दोन प्रिय संख्यांची वजाबाकी ही 10 येते आणि हे इथं फॅक्टर्स होते ते आपल्याला वापरायचे होते. तर थोडंसं मोठं असलं तरी इझी आहे, पण डिवायडेशन भागाकार ह्या कन्सेप्टपासून तुम्ही जरासं दूर गेलात म्हणून आता ह्यातल्या मोठ्या संख्येला मधल्याचं चिन्ह देऊया आणि ह्याला मायनस देऊया, म्हणजे आपल्याला 10x येतील. x वर्ग वजा नाही अधिक 103x वजा 93x. आता ते 10x अधिक 10x होतील 9579 बरोबर 0. ह्याचा एक गट करूया, ह्याचा एक गट करूया आणि मग आपल्याला 93नं यातून x कॉमन काढलं तर x अधिक 3 राहील आणि 93 बाहेर काढलं, यातून -93 बाहेर काढलं तर 93ला इथं राहतील, ते आतलं चिन्ह बदलेल आणि त्याचं उत्तर 103 राहील. ओके बाळांनो. पुन्हा डबल झालेला कंस आपण एकत्रित लिहूया. x अधिक 3 आणि x अधिक 3 x अधिक 103 आणि x वजा 93 बरोबर 0 येणार. यातून दोन उत्तरं तयार होणार, वजा 103 आणि हे अधिक 93 ही x ची किंमत असणार. जरी हे वर्गसमीकरण म्हणून वाटत नसलं तरी त्या वर्गसमीकरणामध्ये कन्व्हर्जन कसं करायचं होतं आणि हाऊ टू सिम्प्लिफाय यासाठी लागणारी फॅक्टरायझेशन मेथड, डिवायडेशन मेथड, अवयव याच्यावर कमांड असण्यासाठी सरावाची नितांत गरज आहे. यासारख्या नाविन्यपूर्ण गोष्टी घेऊन आपल्याला मॅथ्स 1-2 मधल्या आपण भेटत राहणार आहोत. तुम्ही सर्वजण सबस्क्राईब केलेल्या सर्व मित्रांना धन्यवाद. पहिल्यापासूनचे सगळे लेक्चर्स अटेंड करत राहा. 10वीचे भरपूर लेक्चर्स, एकूण 450 लेक्चरचं नियोजन आहे. जवळजवळ 400 लेक्चर्स अपलोड झालेत. तुमचा सगळा भाग होता, तो मला कुठला भाग राहिला असेल, कुठलं एखादं लिंक मिळालं असेल तर तुम्ही मला असं ते कमेंट करून पाठवा, व्हॉट्सअपवरने पाठवा. काही मुलांना नोट्स पाहिजेत गणिताच्या नोट्स तयार करणं किंवा देणं हे काही एवढं उचित होणार नाही. आपण काही पेपर्स, मॉडेल पेपर्स आपण निर्माण करतो आहे लवकरच. ते पेपर्स मी व्हॉट्सअपवरनं तुम्हाला पाठवून देण्याचा प्रयत्न करतो. पुन्हा भेटत राहूया बाळांनो, पुन्हा अशाच काही नाविन्यपूर्ण गोष्टी घेऊन 10वी गणित स्पेशलमध्ये या सत्रामध्ये तुम्हा सर्वांना धन्यवाद. तुम्ही अभ्यासाला लागलेले आहात त्याबद्दल आनंद आहे.